नमस्कार मित्रांनो, मी सागर गारवे आपल्या सर्वांचे स्वागत करतो 101 प्रभावी सवयी शिका या ग्रुपमध्ये। मित्रांनो, आपण वेगवेगळ्या ग्रुपमध्ये ऍड असू। नक्कीच तुम्ही कुठल्या ग्रुपमध्ये ऍड आहात मला माहित नाही, कारण जवळपास 15 ते 20 ग्रुप आपण बनवलेले आहेत 101 प्रभावी शिका या सिरीज साठी। ओके, सो मी आज तुम्हाला सांगू इच्छितो सर्वप्रथम की या सिरीज मध्ये आपण कसं कसं आणि काय काय शिकणार आहोत। मित्रांनो, या सिरीज मध्ये रोज तुम्हाला एक व्हिडिओ मिळेल। जसा आजचा हा व्हिडिओ तुम्ही बघताय, असे रोज तुम्हाला एक व्हिडिओ मिळेल। त्या एक व्हिडिओ मध्ये तुम्हाला एक सवय शिकवल्या जाईल। ओके, त्या एका व्हिडिओ मध्ये तुम्हाला एक सवय शिकवल्या जाईल आणि ती सवय तुम्हाला त्याच दिवशी इम्प्लिमेंट करायची आहे। इम्प्लिमेंट म्हणजे ती सवय तुमच्या आचरणात तुम्हाला आणायची आहे। ओके, तर अशा 101 सवयी तुम्हाला सलग शिकवल्या जातील पुढच्या 101 दिवसांपर्यंत। रोज तुम्हाला यामध्ये एक व्हिडिओ मिळणार आहे। तो व्हिडिओ YouTube व्हिडिओ असणार आहे। ओके, जर का तुम्हाला असं वाटलं की तुम्ही तो व्हिडिओ मिस कराल किंवा तुम्ही एखाद्या वेळेस तुमचं त्या ग्रुपला बघायचं लक्ष राहणार नाही, तर तुम्ही ज्या YouTube चॅनलवर तुम्हाला तो व्हिडिओ मिळत आहे त्या YouTube चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ मिळत राहतील। ओके, सो हा पहिला व्हिडिओ आहे मित्रांनो। जसं की मी तुम्हाला सांगू इच्छितो, सवय कुठलीही सवय ही एका दिवसात लागत नसते। कुठलीही सवय ही एका दिवसात लागत नसते, त्यासाठी सतत आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं असतं आणि तोच प्रयत्न आम्ही करतोय। तुम्हाला नवीन 101 सवयी द्यायचा प्रयत्न आम्ही करतोय आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मी रिक्वेस्ट करू इच्छितो, विनंती करू इच्छितो मित्रांनो, की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही जी मोहीम आहे ही तुम्ही घेऊन जा। त्यांना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांना नवीन सवयी लावायला मदत होईल तुमच्यामुळे आणि ते तुम्हाला थँक्यू म्हणतील। राईट, सो हा आपला पहिला व्हिडिओ होता। आज पहिला व्हिडिओ होता। उद्यापासून तुम्हाला नवीन व्हिडिओ मिळतील। उद्यापासून तुम्हाला प्रत्येक दिवशी एक सवय शिकवली जाईल। थँक्यू सो मच, भेटूया लवकरच। आणि जर का तुम्ही नवीन असाल या ग्रुपमध्ये किंवा या चॅनलवर, तुम्ही जर का नवीन असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आणखी लोकांना तुम्ही स्वतः मोटिवेट करू शकाल। थँक्यू सो मच, बाय बाय, टेक केअर अँड गॉड ब्लेस यू।